बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. जर्मन देशातील बाडेन-वुर्टेंबर्ग या राज्यासोबत झालेल्या करारानुसार जिल्ह्यातील तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यात झालेल्या फसवणुकीबाबत माजी आमदार वैभव नाईक यांनी केलेल्या आरोपांबाबत विचारलं असता युवराज लखमराजे भोसले म्हणालेत, जर्मनी येथील नोकरांबाबत राज्य शासन चौकशी करेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चुकीच्या गोष्टी होऊ देणार नाहीत. युवक म्हणून आमच्या मुलांवर अन्याय होऊ देणार नाही. चौकशीनंतर खुलासा देखील मिळेल असं स्पष्ट केलंय. आपण म्हणतो की राज्य शासन होते, पण त्याच्यामध्ये कुठेतरी कंपनी पण त्याच्या मागे आहे. तर त्याच्यावर राज्य शासन पण त्याच्यावर निर्णय बरोबर घेऊन, आपले मुख्यमंत्री असतील त्याच्यावर निर्णय घेऊन त्याच्यावर ठरवतील काय करायचं पुढे जाऊन. काय ते चुकीची गोष्टी होतात, ते चुकीची गोष्टी होऊ नये. आम्हाला पण माहिती आहे, आम्ही पण एक युवक म्हणून आहे आणि उद्याच्या काळामध्ये ते मुलांना परीक्षा असतील, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतील, ते बरोबर पद्धतीने व्हायला पाहिजे. तर एवढंच मी म्हणतो. त्याच्यावर कारवाई असेल त्याच्यावर चौकशी जर केली जातील त्याच्यावर पुढचा निर्णय होऊन जाईल. चुकीचं आहे का बरोबर आहे ते चौकशीच्या नंतरच समजेल. त्या चुकीचं आहे का बरोबर आहे तर ते नुसतं चौकशीच्या नंतर ठरू शकतात. तर ते आपल्याकडे पण आले असणार आणि त्याची चौकशी पण झाली असेल आणि तिथं पण गेले असणार आणि मात्र चौकशी परत होईल त्याच्याबद्दल आणि त्याच्यावर आपल्याला खुलासा त्याच्यावर 100% मिळेलच आपल्याला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.